राजधानी दिल्लीत बीटिंग द रिट्रीट सोहळा दिमाखात पार पडलाय. विजय चौक इथं आयोजित या दिमाखदार सोहळ्याला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. यावेळी तिन्ही सैन्य दलाचं शानदार पथसंचलन पार पडलं. हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी दिल्लीकरांनी मोठी गर्दी केली आहे. तसंच तिन्ही सैन्य दलाच्या पथसंचलनामुळे विजय चौक परिसरातील वातावरण देशभक्तीनं व्यापून गेलं होतं.